बारावीच्या निकालात 30-30-40% म्हणजेच 10वीचे 30%, 11वीचे 30% आणि 12वीचे 40% असे निकालाचं सूत्र ठरलंय. तीनही मिळून विद्यार्थ्यांना सरासरी गुण मिळणार आहेत, परंतु टॉपर विद्यार्थ्यांना मात्र याचा फटका बसणार आहे. यंदा कोरोनामुळे 12वीच्या परीक्षा न झाल्यानं 12वीच्या निकालात 10वी आणि 11वीचे गुणही विचारात घेतले जाणार आहेत, त्यामुळे 12वीची गुणवत्ता ढासळते की काय अशी चिंता मुलांना सतावतीय. या संदर्भात जे विद्यार्थी आपल्या प्राप्त गुणांमुळे समाधानी नसतील त्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधारनुसार पुन्हा परीक्षा देता येतील असे मुख्याध्यापक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील पंडित यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी गेल्या महिन्यामध्ये 12वीची परीक्षा रद्द केली आणि त्याच पद्धतीचा एक जी आर काढला. तो शासन निर्णय काढल्यानंतर SSC आणि HSC बोर्डानं त्या ठिकाणी इयत्ता 12वीची आणि 10वीची परीक्षा रद्द करून त्याचं सूत्र ठरवण्यात आलं. त्यामध्ये इयत्ता 12वीमध्ये सूत्र ठरवत असताना इयत्ता 10वी 11वी आणि 12वी या प्रकारे इयत्ता 10वीचे 30 गुण, इयत्ता 11वीचे 30 गुण आणि इयत्ता 12वीचे 40 गुण अशा प्रकारची मूल्यमापन पद्धती ठरवून निकाल करण्याचं आदेशित केलं. त्याप्रमाणे शाळांनी सर्व निकाल तयार केलेले आहेत. भविष्यामध्ये निकाल लागत असताना इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही या दृष्टिकोनामधून हा निर्णय घेण्यात आला आणि त्यासाठी महामंडळानं आमच्या मुख्याध्यापक महामंडळानं बोर्डाला अतिशय उपयुक्त असा सहकार्य केलं आणि म्हणून या ठिकाणी तो निकाल सगळे मुख्याध्यापक प्राचार्य करू शकले. भविष्यामध्ये मुलांना या ठिकाणी गुणवत्तेमध्ये जर असं वाटलं की मला या गुणवत्तेमध्ये माझं समाधान नाही तर महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळानं मुलांना संधी दिलेली दोन संधीमध्ये ते या ठिकाणी आपला गुणांमध्ये वाढ करण्यासाठी त्याला शाळा त्याला या ठिकाणी पुन्हा परीक्षेला बसता येईल आणि त्याची गुणवत्ता वाढण्यासाठी त्याला पुन्हा परीक्षा देता येईल आणि त्या विद्यार्थ्याला परीक्षा देऊन आपल्याला पुन्हा गुणवत्ता त्या ठिकाणी वाढवता येईल. त्या गुणवत्ता श्रेणी सुधार योजना ही योजना त्या ठिकाणी त्याला ती घेऊन परीक्षा देता येईल अशा प्रकारची बोर्डाने सोय केलेली आहे आणि मला असं वाटतं की त्याला त्याचं नुकसान होणार नाही. आणि पर्यायानं दुसरी एक CET असते पा, CET जर घेतली तर त्याला विविध त्या ठिकाणी नीट परीक्षा दिली तर त्याला अनेक संधी त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी नाराज न होता त्या परीक्षांना बसावं अशा प्रकारचं मी आव्हान या ठिकाणी करतो.